हो महिन्यात तवली उठेलम्मो नावन परदल्ली की म्हणून महिन्यात नाल्क्याणी काण घेतला रे नाल्क्याणे काली सुरेखन रेडी कोण दवरला हाव नाव येऊन संधी कोरून इदल्ले तू नल्ला की होई हाव नाव नाही रे ओ संधी खर्चक उडगसना राब संधी कोरनेता ओगी वचा हा जायतना तू संधी कोरून यो तितली भितर हांव गज्जू कनी तुळशीदास कापयता महिन्यात हंग गज्जू म्हणल्यार ಹೊಡ್ನಾ थंय देवस्थानात ताका गज्जू म्हण आपो नकरे सकाळालेत्र गज्जू गज्जू म्हणचे एक मोहन दिसतरे ताका गजानन म्हण आपय तुळशीदास म्हणून दिगत आपोच कळता गजानन म्हण आपोच दाय नव्हे तुका सांदुकून ताका गज्जू गज्जू म्हण अभ्यास दिला नव्हे ना तश जावन ताका गज्जू म्हण आपोचे आनी दुसऱ्याले द्रपर हांव ताका गजानन म्हणू आपोचे एक पण ते चुक्कून गज्जू म्हण येता आनी आमी असतना गज्जू म्हण आपोचे ना ताका कसं बेजार ना बा हा दायत मारया तू अस तुगेल गज्जस म्हाका कसन मदीन तू हांव संधी कोरनेता ओगोगी तांकां आपोन यो इथे हो आननी पूताज वग्गी होटेलित मो कसं आज विशेषो कसन गो हळे मा आज सुत्ता पुण्यव नाही गो हाव आनी महिन्यात संधी कोडनु देवस्थान वचका नाही गो आमगेल महिन्यात भारी चुरकस मारायती नाव नु संधी वरेतल तगेले हाव नाव नाही लो आता संधी कोरका आम्ही दोघंही आता बाहेर सरता ती हो आज सुत्ता पुण्यव नवे काल हुडगस कोण घेतिले आज विसरनु गेले हा वगोगी बाहेर सरती तिथली भितर हाव चा कोण हडता चा आनी कसं नाकू गोमा वेळ दत्ता आम्ही वग्गी येता ती उलयता आपल्यार वेळ दत्ता हांव संधी कोरचेसनिके वथावा अम्मा गज्जूनी तुळशीदास ऐलीन की पळयत हाव आम्ही तशा वटू वतत गोमा गायत्री पुता वचने येते माई हन्नी चमकलिंत वे होई गो सकडे ओटूची चमकलिंती हा होटेतना महिनातल नाव संधी दलेले हन्नी नाव नैलिंती मगिरी संधी कोर्नु गज्जू तुळशीदास प्र ಒಟ್ಟುಕೊಂಡು ಚಮಕಲಿಂತ ಗೋ ಆನನಿ ಅಜ್ಜ ಕೈ ಚಮಕಲಿಂತಿ ತನ್ನಿ ದೊಗ್ಗ ಜನ ಮಾತ್ರ వచ్చుವೆ ಹಾ వచ్చి ನಾವೇ बाबा आजी सुत्ता पुन्नावरे तशी दावनु तुगलाननी अज्ज देवस्थान चमकलिंती येतन तुकೈ सांजन्नु घेऊन येतात रे कुलदेवाक तुळसी कपरा घालतरी तुकೈ घालतात मारया तक्के रोडच्या बसलो हो होळे मा हे सुत्ता पुन्नाव म्हणा कसने आणि आज पुन्नाव नाही मो ता कशी सुत्ता पुन्नाव म्हणा पोचे हांव एक गडी बैसून ताजे ಬಗ್ಗೆ मग ಗೊತ್ತಸಿಲ್ तितले सांगता राब एक मिनिट बैसून घेता तुम्ही वरे बैसाती आम्ही गौड सारस्वत ब्राह्मण ऋग उपकर्म अनुसरण करताती श्रावण महिन्याचे शुक्ल पक्षाचे श्रवणा नक्षत्र येईल दिसो आम्ही हे सुत्ता पुन्नव परब आचरण करताती ते दिवसो दाल्मनीशो ತಂಗೆಲೆ ಪರ್ಣಿ ಜನ್ನುವೆ ಕಾಣೋ ನವೆ ಜನ್ನುವೆ ಧಾರಣೆ ಕೊರ್ಚಿ ದಿವಸು ಜನ್ನುವೆಕ ಯಜ್ಞೋಪವೀತ म्हणून सांगताती त्या दिवसो धर्मनशान वग्गी उठोनो नाऊ चेप्र कोर्न घेवनो संध्यावंदन कोर्नो बट्ममठे वच्चेत नामुंडलरी देवस्थान वच्चेत तनी तनी कशी चलो नैलिंकी तशी काही होमनी पूजे नंतर बट्मामू सकाळांकೈ जन्नु घालून सुडतती आणि बट्मामलगी थोडे जन्नु घेऊन येऊन घराईल मगिरी पूज करून गणपती एक कुलदेवा एक तुळशी एक जन्नु घालचेस मगिरी घरांत तसिल सन्न चले चढू असतात नव्हे मळरी मुंजी दायनतील चढुवा तांकनी जन्नु घालची क्रमस आणि सुत्ता पुन्वे दिसू शवई कोरका म्हणतात मो काय कसलक म्हणू मक्कई समा म्हण गोतना त्याला राम्मी सानसताना अम्मन संचसिले कुडगासू सूत घालनो सूत खाऊचे म्हणू हे शवई सुत्तावरी असते नव्हे तशी दावनो हे शवई करचे पद्धती येईल की म्हणू मक्कई समा गोतना गोमा आणि पित्रंकनी तर्पण सुटतती नव माई मक्कई करेक्ट गोतना मिगेले अन्नन सुटचेसिला बा आणि रात्री अन्नाक जेवण नासिल तदना होय होय ते दिसू पितृंकनी तर्पण दितती पितृंक तर्पण दिल निमित्ती रात्री जेवण करचना वप्पत कोरका वप्पत म्हणरी दिवसाची एक वेळ मात्र सीताच खाऊचे तशी दावनो दनपारा सीत उपकरी ರಂದೆ अशी नाना नमनेचे एक विशेष ರಂದप कोर्नो कडेरी शवई वरे करतती शवई नरला रोसू आणि हे बेंदी अशकसनेची त्यामुळे कोण विशेष जेवण असता दनपारा मग रात्री तांका
हो मुंजिदल री इतले पर गम्मत असता नवे होई रे हे परबेक दलमन शल्परब म्हणून सांगते दलमन मात्र आचरण करची नव्हे तशी जाऊन हे नाव येईल की गुत ना माई परब दलमन शलसो बेलमन शलसो अम्मी रंदप करची काय चुकतवे हे परबे दिसू अम्मीची किचड रंदप करका नमन वारे आयटम करका अम्मी कसं नसलं रे रंदप करू का तीची होई गोमा तुम्ही रंदप करू का आणि आम्ही प्रसमात जाऊ का ಒಟ್ಟು ಸಕ್ಕಡನಿ ಖುಷಿ ಪಾವು का बरी अम्मननी ಹೊಳೆ ಮನ್ ಮಾತ್ರ ರಂದಪ್ ಕೊರ್ಚು ನೈ ತೂವೆ ರಂದಪ್ ಕೊರ್ಕ तू चल्ली नवे बाबा हाव मात्र नाही तू अम्माक हेल्प कर का सकडानी ಒಟ್ಟು मेळनो ಒಗ್ಗಿ काम केलं रे अम्मा कनी ಹೊಳೆ माका मस्त खुशी दत्ता अंत चल्ली चाललो म्हणून भेदभाव करू ना करेक्ट सांगली गो गोंडे कामाक चल्ली चाललो म्हणून भेदभाव ना खोण केलं रे काम दत्ता खोण रंदप केलं रे रंदप दत्ता इत्याक ओडोड फंक्शन अंत दारली काम करतात नवे त्यांनी रंदप करतात नवे त्यातनं कसं सीजन अशी असतं ते बाबा हे पर तू आत्ता सोन सोडका तू रंदप सिक्का मुका तू काय हेल्प दत्ता हडीत तर म्हण नाही रहे तू खंड वो शिक्षक हॉस्टेलला गेला रे ना ते कसं की आता इला मग रूम कोण राखचनी त्यातनं तू हेल्प देत नाही रे तू रंदप सिक्का रे हां दायत हांव हेल्प करता आनी 1-2-3 वर्ष मागीर म्हाका मुंजिदत नवे मागीर हे प्रकाम आसना अन्नलनी अज्जलोट्टो हांवें देवस्थानाक वता हा दायत त्या प्रमुखार पळया आता मी ಒಟ್ಟು ಸೇरून रंदप करूया कुठे येती ಹೊಳೆ मा जन्नू गलची निमित्ती कसं प्रयोजन म्हणून तू सांगितले ना तीन सूत ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು ಏಕ ಕೋರ್ನು ತಕ್ಕ ಗಾಂಟಿ घालतती ते गांटीक ब्रह्म गांटी पवित्र गांटी म्हणून पर सांगतती तंतू देवादी देवतेले आशीर्वाद असता म्हणून एक नंबिके ते कोण घाण घेतात की तांका बळ मिळता तांका चांग दत्ता आणि मानसिक किरिकिरी करकर कसं नाही असना शांत जाऊन असतं मन म्हणून सांगतती हे एक नंबिके हा आत्ता हन्नी आणि माव येतती मागेरी खांडायनी मळरी गलाट करतती तुम्ही कितलदाय की उलयता बैसती हा म्हणतो आत्ताच रणपकोडा वत्ता हावे ಎತ್ತು ಗೊಸುರೇಕ ರಾಬ ಇಕ್ಕ 1 ಮಿನಿಟ್ ಹಂಗೆಲಾಗೆ ಚೂರು ಉಲ್ಲೈತೈತಾ ತುಮಕ ಸಕಡಾಂಕೈ ಸುತ್ತಾ पुन्नवेचे हार्दिक शुभाशय मक्क ಗೊತ್ತसेल तिथली माहिती हंगाव शेअर करून घेतला हाव संगील विषयांतो कसनेची लोपदोष चुकी असलेली दय करून क्षमापण कोण देऊ का आणि मिगल कसने चुकी असलेली कमेंट्स आणि तिलसी येते हे व्हिडिओ कसे असेल आणि खंचरमने व्हिडिओ तुमक इष्टदत म्हणून दय करून कमेंट्स आणि तिलसी येते मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून आमका सपोर्ट करू विसरू नका ते आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओ मिळतात धन्यवाद.